नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ग्रामरचा टॉपिक नाउन याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत। नाउन्स म्हणजे नाम, अर्थात त्याची डेफिनेशन दिलेली आहे। अ नाउन इज द नेम ऑफ अ पर्सन, प्लेस, ॲनिमल, थिंग्स, आयडिया ऑर इमोशन। म्हणजे व्यक्ती, ठिकाण, प्राणी, वस्तू, एखादी युक्ती, भावना यांना आपण जी नावं देतो त्याला आपण नाउन्स म्हणतो। हे नाउन्सचे प्रकार, काइंड्स ऑफ नाउन, नामांचे प्रकार। तर ह्या बोर्डमध्ये आपल्याला नामांचे प्रकार दिसतील। पहिला प्रकार आहे कॉमन नाउन, प्रॉपर नाउन, कलेक्टिव नाउन्स, काउंटेबल नाउन, अनकाउंटेबल नाउन, असे एकंदरीत आपल्याला या ठिकाणी प्रकार पाहायला मिळतात। पहिल्या प्रकाराची आपण माहिती घेऊया, कॉमन नाउन्स म्हणजे सामान्य नाम। आर द जनरल नेम्स ऑफ पीपल, प्लेसेस, थिंग्स, म्हणजे सर्वसाधारणपणे व्यक्ती, ठिकाण, वस्तू यांची सामान्य नामं। फॉर एक्झाम्पल आहे स्कूल, शाळा, म्हणजे कोणती शाळा माहीत नाही, शाळेचं नाव आहे, शाळा आहे। बॉय, मुलगा, निश्चित कोणता मुलगा माहीत नाही आहे। डॉग, बुक, पुस्तकं भरपूर असतात, निश्चित कोणतं पुस्तक माहीत नसतं, तर त्यावेळेस त्याला आपण कॉमन नाउन असं म्हणू शकतो। रिवर, नद्या भरपूर आहेत, निश्चित कोणती नदी माहीत नसते त्यावेळेस आपण ते तिला आपण सामान्य नामामध्ये रिवर असं म्हणतो, नदी म्हणतो। कॉमन नाउन्स आपण लिहितो त्यांचं फर्स्ट लेटर हे स्मॉल लेटरमध्ये लिहिलं जातं। दुसरा प्रकार आहे प्रॉपर नाउन्स, त्याची डेफिनेशन्स आहे, आर द स्पेशल नेम्स गिवन टू ईच पर्सन, नेम्स, प्लेस ऑर थिंग्स, म्हणजे एखादी वस्तू, प्राणी, पशु, पक्षी, ठिकाण, व्यक्ती यांना दिलेलं एक विशेष नाव असतं, त्याला आपण प्रॉपर नाव म्हणतो। एखादी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे सुरेश, सो सुरेश हे काय झालं, प्रॉपर नाव झालं। पण हे पर्सन म्हटलं, एखादी मॅन म्हटलं, मॅन, तर त्या माणसाला नाव नाही, म्हणून ते कॉमनमध्ये जाणार आहे। पण त्या माणसाचं नाव आहे ते सुरेश, तर ते प्रॉपर नाव म्हणा। दिल्ली, एका गावाचं नाव आहे, राजधानीचं नाव आहे, शहराचं नाव आहे, विशिष्ट नाव आहे, म्हणून प्रॉपर नाउनमध्ये। पण नुसतं सिटी म्हटलं असतं आपण सिटी, पण सिटीवरून कोणत्या गावाचं, कोणत्या शहराचा उल्लेख होत नाही, म्हणून ते कॉमनमध्ये जातं। पण इथे एका विशिष्ट ठिकाणाचं नाव स्पष्ट म्हटलेलं आहे, म्हणून ते प्रॉपर नाउनमध्ये जातं। गंगा, नदीचं नाव आहे, वरती आपण रिवर बघितली, त्याला नाव नाही आहे, पण इथे मात्र गंगा हे विशिष्ट नाव दिलं आहे, म्हणून ते प्रॉपर नाउनमध्ये जातं। माउंट एव्हरेस्ट हे पर्वताचं नाव आहे, म्हणून ते प्रॉपर नाउनमध्ये जातं। प्रॉपर नाउन्स लिहित असताना त्याचं पहिलं अध्यक्षर जे आहे हे कॅपिटल लेटरमध्ये लिहिलं जातं। तिसरा प्रकार आहे कलेक्टिव नाउन्स। कलेक्टिव नाउन्समध्ये कलेक्शन म्हणजे एक संघ, समूह, वस्तू, प्राणी, पशु, पक्षी यांचा संघ किंवा समूह असेल, तर ते कलेक्टिव नाउन्स जातं। त्याची डेफिनेशन आहे, कलेक्टिव नाउन इज अ नेम गिवन टू ग्रुप ऑफ पीपल, लोकांचा संघ किंवा समूह असेल, ॲनिमल्स, प्राण्यांचा संघ किंवा समूह असेल, झुंड असेल, थिंग्स, वस्तूंचा संघ किंवा समूह असेल, तर त्यांना जी नावं देतो आपण त्याला आपण कलेक्टिव नाउन्स असे म्हणतो। फॉर एक्झाम्पल बघा, अ ग्रुप ऑफ पीपल म्हणजे लोकांचा समूह, अ टीम ऑफ प्लेयर खेळाडूंचा संघ किंवा समूह। सो एक प्लेयरचा संघ होत नाही, त्याच्यामध्ये अनेक प्लेयर्स असतात, म्हणून त्यांची टीम बनते, म्हणजे कलेक्शन्स ऑफ पीपल झालं, प्लेयर्स झालं, म्हणून त्याला टीम ऑफ प्लेयर्स म्हणतो। असे विविध प्राण्यांचे, पक्ष्यांचे पण समूह असतात, त्याला आपण कलेक्टिव नाउन्स म्हणतो। फोटोज त्याचा आल्बम असतो, म्हणून तो एक संघ झाला।
शिपचा फ्लॉक असतो. फ्लॉक हा मेंढी यांचा समूह झाला. आर्मी ऑफ सोल्जर्स सैनिकांचा आर्मी असते आणि आर्मीमध्ये एक व्यक्ती नसते, एक सैनिक नसतो, अनेक असतात. चौथा प्रकार आहे काउंटेबल नाउन्स. काउंट म्हणजे मोजणे. ज्या वस्तू पदार्थ आपण मोजू शकतो त्यांना आपण काउंटेबल नाउन्स असे म्हणतो. त्याची डेफिनेशन आहे, काउंटेबल नाउन्स आर नाउन्स दॅट नेम थिंग्स दॅट कॅन बी काउंटेड. जे ज्या वस्तू असतात त्यांना नावं दिलेली आहेत, त्या वस्तू पदार्थ आपण मोजू शकतो त्याला आपण काउंटेबल नाउन म्हणतो. फॉर एक्झाम्पल अ बुक, पुस्तक आपण मोजू शकतो. अँड एग म्हणजे जे अंडं आहे ते मोजू शकतो. डॉग्स प्राण्याचं नाव आहे, जेवढे प्राणी डॉग्स असतील ते आपण काउंट करू शकतो, मोजू शकतो. इथे टू डॉग्स लिहिलेलं आहे म्हणून ते काउंटेबल नाउनमध्ये येतं. वन कँडी, जी कँडी आपण खातो ती मोजू शकतो, वन टू थ्री अशा पद्धतीने. म्हणून ह्या ज्या वस्तू आपण मोजू शकतो त्या नामांना आपण काउंटेबल नाउन्स असे म्हणतो. काउंटेबल नाउन्स लिहिताना आपण ए, ॲन किंवा त्याच्यापुढे जेवढे नंबर्स असतील त्या नंबरचा वापर करू शकतो. पाचवा प्रकार आहे काउंटेबल नाउन्स. त्याची डेफिनेशन दिली आहे, आर द नाउन्स दॅट नेम थिंग्स दॅट कॅनॉट बी काउंट. म्हणजे वस्तू पदार्थ ज्यांना नावं दिली आहेत ते वस्तू किंवा पदार्थ आपण मोजू शकत नाही अशा नामांना आपण अनकाउंटेबल नाउन्स असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल फूड, म्हणजे जे अन्न असतं ते आपण मोजू शकत नाही म्हणून त्यांच्या पुढे आपण विशिष्ट अशा शब्दाचा प्रयोग करतो. त्याच्यामध्ये सम, इनफ, मच, एनी, लिटिल, अलॉट ऑफ और प्लेंटी ऑफ हे शब्द आपण वापरतो. याच्यामध्ये बघा पुढे अ पिंच ऑफ सॉल्ट, म्हणजे मीठ आहे हे मीठ आपण मोजू शकत नाही. किलोमध्ये मोजू शकतो पण एक एक असं त्याचा कण मोजू शकत नाही म्हणून त्याला पिंच ऑफ सॉल्ट म्हटलं आहे आपण. म्हणजे चिमूटभर मीठ. अ प्लेंटी ऑफ वॉटर, पाणी आपल्याला मोजता येत नाही, लिटरमध्ये मोजू शकतो पण पाण्याचा एक वगैरे असे आपण पाण्याचे कण नाही मोजू शकत आहेत. आशा आहे की आपल्याला नाउन्स, काइंड्स ऑफ नाउन्स यांची पूर्ण माहिती मिळाली असेल.